तर नमस्कार मित्रांनो, तर पिंकी आणि गेली आज वळीवंड्यात आणि आता आज जरा तापता म्हणून व्हायचं नांगरून आव्हान काढूचा. आव्हान म्हणजे नाचणी पेरलेली होती त्या काढूचा आणि पुन्हा लावूची ती नाचणी लावूची ती कशी बघूया आपण मित्रांनो. बऱ्याच जणांका माहीत नाही, नवीन सबस्क्रायबर आपल्या कलर्स ऑफ कोकणमधले, तर त्यांच्यासाठी की व्हिडिओ आमचे लेट का होतात, तर सगळा मी ते शूट व्हिडिओ करून मुंबईत पाठवतो आहे विनूकडे. विनू एडिटिंग करतात हवी बसान, नाही तर तुम्ही म्हणशा मी फक्त मी बनवता येते काय, तसं नाही. तर विनू बनवता एडिटिंग करता करा आणि मी हवी व्हिडिओ बनवून त्याका पाठवते बसवरून. तर 8 दिवसाचा आमचा फरक पडता व्हिडिओत, नाही तर प्रत्येकाक माहीत नाही काय होतं आता, कारण माझी कामं असतात. आपला एडिटिंगमधलं काय तेवढा माहीत नाही आणि वेळ पण नसता, त्यामुळे विनूक सगळी माहिती आहे. तर तो एडिट करता सगळा आणि मी व्हिडिओ बनवून पाठवते ते का. तर अशी आमचा ह्या चाललेला असता कायम, त्यामुळे 8 दिवसाचा फरक पडता व्हिडिओत, कारण काही वेळा बस पण नसता होय. तर मेमरी कार्ड माका तिकडे पाठवूचे लागतात मुंबईत. तर मित्रांनो, आपण मागच्या वर्षीच्या व्हिडिओत बघितलं असाल पाठी जाऊन, तर नाचणी काढतात कशी ती बघितलं असाल आणि म्हणजे लावतं ती बघितलाच नाही अजून, व्हिडिओ केलेलो नव्हतो. तर आता आपण तो बघणार आहोत. अजून लावूक सुरुवात नाही, अजून आव्हान काढूचा. आव्हान म्हणजे नाचणी काढतात कशी ती बघूया, दाखवतोय मी तुमका. तर चला आधी एका चरूकसाठी सोडूया. चल हेडी चल. ही जरा मस्ती करता पांढरो, त्यामुळे त्याच्या गळ्यात लोडणं घालूचं लागतं, नाही तर तो या सगळ्यांका मारता. चल चल, नाही तर म्हणशाल त्याच्या गळ्यात असा कशा घातलास वजा, कारण तो मारताना सगळी मग पळतात, मग खैतरी जातात, लोकांच्या शेतीबितीत जातील म्हणून तसा करूचा लागता. आमका करूक बरोबर वाटत नाही, पण काय करणार, नाविलाच होता. नाही तर काळ्या बैलापासून सगळ्यांका मारता तो. तर मित्रांनो, आमचे गजाले तर तुमका आवडतातच, त्याबद्दल काय प्रश्नच नाही, पण गजालेबरोबर आम्ही काहीतरी चांगला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, तो तुम्ही समजून घ्यावा. म्हणजे काही वेळा आम्ही जेव्हा काही नाही काय बोलतो तेव्हा तर तुमका हसवण्यासाठी बोलत असता. तर तुम्ही बाकी कोणी मनावर लावून घेऊ नका की तो बाबलो पुणग्या कसा बोललो, पुणग्या बाबल्या कसा बोलता, गाडी घालता, असं तुम्ही काय म्हणा नको. कारण हा तर रिअल, म्हणजे काही गोष्टी आमका दाखवूचे लागतात तुमका हसवण्यासाठी. चला, खूप दिवसांनी त्यांना आग्रास सोडलंय आणि भात शेती. तर मित्रांनो, तुमका हसवण्यातच सगळा आमचं हे आहे. बाकी सगळे मजेत आहात ना? पाऊस पाणी वगैरे हा की नाही? आमच्याकडे लागतं असान नसान, त्यामुळे जरा पावसामुळे आऊट रवलेली वाईट जरा लावूची. ते आता बघूया, आव्हान काढतात. पुणग्या वगैरे नाही, पुणग्या तिकडे जोगलवाडच्या सड्यावर गेला. गोली आहे ना अजून जमीन, नांगरी आहे. एकदा नांगरून गुट्टो घालून ठेवू होतो. पाऊस होता तो सकाळी दुपारचा लागतो नाही ना.
तर मित्रांनो पाऊस येता भरपूर हो बघा, पाऊस आज भरपूरच आहे, त्याच्यामुळे आऊट लावूची राहिली आमची. कारण आवटीक पाऊस जास्त असता नाही, लावणे कसलो तर चालतं, पण आवटीक जास्त असता का म्हणे पाऊस बघा. कारण आवटीक जास्त चिकचिकीत जमीन असली की गोंधळ होता आहे बघा. त्या पाणी साठतं, त्यामुळे नांगरूक मिळत नाही. हे बघा आव्हान. आणि हे बघा काय लागतं बघा. खय गेली डोरा? हय कोणातच वाटतं. हो तर ती बघा. म्हणा ते काढून खर्चो लागांचे, म्हणजे लागान मोकळं आलो की तेच गेलं. हे 2 लागते तरी मॉप होते. ती आता वरती चरती चांगली. गाय एकटी असली की बरोबर चरतली. गाडण्याची उगायची कळत. तर मित्रांनो पाऊस खूपच लागता आज, जोरच केला ना पावसान, त्यामुळे आऊट आव्हान काढूचा म्हणजे नाचणी काढूची ठेवल्यानी आव्हान लावूचा. आणि गेली घरात पाऊस असल्या कारणान. या बघा पाऊस खूपच लागता, त्यामुळे राहूला. कारण या आव्हान लावताना पाऊस असताना काय काय जण चिखलात लावतात, चिखल करून पण आव्हान काढताना पाऊस असलो तर जरा गोंधळ होता, सगळा चिकचिकीत होता. तर हे 2 आणि 3 कोपरे लावूचे आहेत. बघूया किती पुरात लावणार. हे बघा एवढे पेंडे काढले. आणि आपली डोरा इकडे चरतात, त्यासाठी वरती काजी. हे बघा आता जरा हळूहळू वखाळता. वखाळता म्हणजे ऊन येता असं म्हणतात. काही मालवणी शब्द तुमका समजत नसतील तर माका सांगा. असं गोंधळ होता काय काय वेळा. तर मित्रांनो काहीतरी बोलत होतं, लक्षातच नाही, विसरलं. मगाशी आठवलेला आठवतंय आणि मग सांगते, जरा थांबा. तर मित्रांनो बघितलात पाऊस हो बघा. आता ऊन लागून म्हणजे किराणीला जरा आता उजाडल्यासारख्या वाटतं. तर असं पाऊस खेळ करता मध्ये मध्ये, त्यामुळे सगळ्या कामांची गडबड रवली आहे, गडबड झाली आहे. त्या बघा आत्ता बघा कसा एकदम मधीच भरता मधीच येता असं वातावरण आहे. आणि आज गायची घंटा हरवलेली मागच्या वेळी, किती दिवस नव्हती ती, आज मी आचऱ्यावरून घेऊन येलं आहे. लगेच आचऱ्यात गेलं आहे तेव्हा घेऊन येलं आहे. तर तो का गायची बऱ्याच जणांनी विचारत होते गायची घंटा काय घंटा काय. तर ही बघा आरती, आरती ये ये. मास्के जाम पिडतात त्यांका. मास्के म्हणजे कोळवो म्हणतात ते का. तो पिडता जाम, चावता. असं आपल्या पायाक चावल्यावर कसं जाम सुजवता. विनूक माहिती आहे काय करता तो. कारण विनू असं होतो तेव्हा त्याका जाम चावलेलो सड्यावरती. तर बघा आता ऊन बघा कसला पडला. तर मित्रांनो काय रे चावता पाया, तो ढोरांका चावतो तो चावता जाम पाया. तर मित्रांनो आमच्या कलर्स ऑफ कोकणला चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमका नोटिफिकेशन येत. कारण आम्ही गणपतीत लाईव्ह येणार आहोत विनू इल्यावर.
कारण काही जणांनी लाईव्ह हे केल्याने नाही, नोटिफिकेशन ऑल ओव्हर सेट करून ठेवल्याने नाही, त्यामुळे त्यांना लाईव्हचा नोटिफिकेशन येत नाही. तर जरा ऑल ओव्हर सेट करून ठेवा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा. कारण तुमच्या कमेंट का रिप्लाय देता येत नाही, तर तुमचे कमेंट खूप चांगले असतात, खरंच मनापासून सांगतं आहे. कारण मी लाईक करते कमेंट का, पण रिप्लाय देता येत नाही. काही जणांका देते, काही जणांका देता येत नाही. तर असं म्हणू नका की रिप्लाय का देत नाही, आमका देता बाकीच्यांका देता आमका देत नाही असं म्हणू नको. देवचो माझा प्रयत्न चालू असता, पण सगळी गडबड असता त्यामुळे राहता. ढोरारी असताना रिप्लाय देईन तर काय गोंधळ होता, मेन म्हणजे नेटवर्क नसता किंवा माझो एक पाडवा तो जरा वाईट जरा डाम ह्या तो खै पण जाता, त्याच्यामुळे माझी अशी मान जरी फिरली तरी तो खैच्या खै जाता, त्याचा पत्त्या लागत नाही. त्यामुळे जरा त्याच्यावर लक्ष ठेवूचं लागतं. लाल पाडवा तो आत्ता पण तो बघा काहीतरी गेलो, दिसत नाही आज. बाकीची दोघं जण वरती चरतात, तो बघा काहीतरी पळालो, तो मध्येच गडप होता. नाही होय नाही. तर मित्रांनो, बऱ्याच जणांनी नंदनच्या बड्डे शुभेच्छा दिलेल्या, त्याबद्दल सर्वांका धन्यवाद. कारण मी कमेंट टाकणार होते सगळ्या, पण सगळी कमेंट वाचता येत नाही. प्रत्येकाक वेगवेगळी कमेंट टाकूची लागतं, त्यामुळे गोंधळ होता. तर असे बरेच कमेंट असतात ज्यांचं रिप्लाय देता येत नाही. ज्यांचं ठराविक मी असतात त्यांचं नक्की देतं. विनू तिकडनं देता, पूनम जरा आपल्या गडबडीत असल्या कारणाने पूनम का वेळ नसता, त्यामुळे सगळ्यांची गडबडीत असतात. त्यामुळे रिप्लाय देण्याचं काम चालू असतं. कोणी म्हणा नको की रिप्लाय देत नाही. तर कमेंट खूप चांगले असतात, म्हणजे आमची वाचतात घरात. मी कमेंट वाचून दाखवतो आहे तेव्हा माझी आई वाच करून सांगत असता कमेंट, कारण त्यांना वाचून दाखवूचे लागतात, पण रिप्लाय देता येत नाही. तर राग मानून घेऊ नका प्लीज, समजून घ्यावं जरा. तर बाकी आमचे व्हिडिओ कसे वाटतात त्याबद्दल नक्की कमेंट करा. तर काय सांगूचं होता की मित्रांनो, तू म्हणत असाल हे शेतीचे व्हिडिओ दाखवता बाबलो, ह्या बाकी काय नाही का, पुणग्या बिनग्या काय करतात दाखवता, ह्या दाखवता ता दाखवता. तर असं म्हणा नको की बाहेर काय दाखवत नाही. तर माझी कामं असतात, त्यामुळे माका जेव्हा वेळ मिळतं तेव्हा मी दाखवतो प्रयत्न असतं आमचं चालू. किंवा विणू गावाक इलो की त्याचो प्रयत्न असता, कारण त्याका वेळ तो इलो की गावाक चालूच असता व्हिडिओ बनवचं काम. तर माझं गोंधळ काय असतं, तर माझी ढोरं असल्या कारणानं ही गाय वगैरे पाडे वगैरे असल्या कारण माका जाता येत नाही काय. त्यामुळे त्यांका बघूचे लागतात आधी, नाही त्यांका बांधण ठेवून उपयोग नाही. कारण त्यांका जर सोडलेली नसली तर घराकडे माका गाळी खाऊची लागतील, कारण गोट्यात घाण करून ठेवतली बांधण रवली तर असं गोंधळ असता. कारण त्यांना सकाळनी दुपारी सोडूची लागतात. गडग्या वगैरे असली की तेवढा बघूचा लागत नाही. तरी पण आमचा तांबडं पाडवा तो उडी मारून येता खाया तो, हां तो काहीतरी गेलो आता, तो उडी बिडी मारून येणारो पाडवा, त्यामुळे त्याका वेळेस जपाचं लागतं. त्यामुळे माझा गोंधळ होता. बाहेरचे काही व्हिडिओ दाखवता येत नाही, काही असले तर असं म्हणू नका कोणी. जो आपलं मालवणी माणूस हा त्याचा सगळा दाखवूचा म्हणजे मालवणी माणूस जो काय करता गावात राहून त्या दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे हो सगळा. म्हणजे मालवणी जी आपली कोकणातली माणसं आहेत ती काय करतात गावात राहून, शेती कशी काय करतात, कसा काय चालला त्यांचं. आणि आपलं नवीन चॅनल हा मालवणी रायता, त्यावर आमचे तुमका रेसिपी दिसतील. जेवढे आमचे कोकणातले काय रेसिपी आहेत जे काय आहेत ते तुमका त्या चॅनलवर नक्की बघूक मिळणार. तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगलाही तसा बेल आयकॉन क्लिक करून ऑल ओव्हर सेट करून ठेवा, जेणेकरून तुमका नोटिफिकेशन येईल की व्हिडिओ चालू करशाल लगेच. आणि आपले गजले तर मालवणी चालूच असतात, ते तर तुमका या सगळ्यांच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार मी नक्की. तोंडामला बोलन माका एवढा सुधरत नाही, काय सांगणार. तर म्हटलं ढोरं राखताना म्हटलं तुमका वाईट जरा काय तुमच्याशी गप्पा मारूया.
बाकी सगळे कशात मजेत ना? मजेत राहा आणि आपली काळजी घ्यावा आणि खावा पिवा आणि व्हिडिओ बघा, खाता खाता व्हिडिओ बघा आमची. तर चला मित्रांनो, इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. नवीन आपण काहीतरी घेऊनच येतच असतो नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत इथेच थांबूया. बाय बाय. चला 6 वाजलेत आता.